12वीची इंग्रजी विषयाची तोंडी परीक्षा झालेली असेल, त्यात नक्कीच तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील। आता तुमच्या समोर प्रश्न असणार आहे 80 मार्कांच्या रिटन एक्झामिनेशनचा। नेमकं काय करायचंय, कोणत्या कोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीने प्लॅनिंग करायचंय आणि कशा पद्धतीने आपण मार्क मिळवणार आहोत, या सगळ्यासाठी मी घेऊन आलोय माझ्या YouTube चॅनलवरती एक छान असा व्हिडिओ, जो की तुम्हाला अत्यंत मार्गदर्शक ठरणार आहे। प्लॅनिंग, प्रिपरेशन अँड प्रेझेंटेशन या त्रिसूत्रीचा योग्य तो वापर केल्यास कुठल्याही परीक्षेमध्ये यश हमखास मिळणार आहे। फक्त बोर्डाच्याच परीक्षेसाठी नाही, तर या त्रिसूत्रीचा वापर करून तुम्ही जीवनातल्या प्रत्येक परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकता। महत्त्वाचं आणि गरजेचं आहे ते म्हणजे प्लॅनिंग, प्रिपरेशन अँड प्रेझेंटेशन। आणि कशा पद्धतीने इंग्रजीचा आपण अभ्यास करणार आहोत यासाठी मार्गदर्शक ठरणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो। खास क्वेश्चन नंबर 1 टू क्वेश्चन नंबर 5 पूर्ण 5ही प्रश्न, त्याची तयारी कशी करायची, प्रत्येक टॉपिकचा अभ्यास कसा करायचा आहे आणि या प्रत्येक प्रश्नाचं, प्रत्येक क्वेश्चनचं आन्सर, त्याचं प्रेझेंटेशन कसं असणार आहे, यासाठी आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक छान अशा पद्धतीचा क्वेश्चन नंबर 1 टू क्वेश्चन नंबर 5 हा मॉडेल क्वेश्चन पेपर तुमच्यासाठी खास या ठिकाणी मी प्रेझेंट करतोय आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देण्यासाठी तुमची मदत करणारा हा व्हिडिओ तुमच्यासाठी तुमच्या समोर घेऊन येतोय। हॅलो फ्रेंड्स, सो टुडे वी आर गोइंग टू डिस्कस हाऊ टू स्कोर इन HSC बोर्ड एग्जाम इन इंग्लिश। तर आपण आज पाहणार आहोत इंग्रजी विषयामध्ये ऍक्टिव्हिटी शीट मध्ये क्वेश्चन नंबर 1 टू क्वेश्चन नंबर 5 कशा पद्धतीने असतात आणि त्याच्यामध्ये काय काय छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे। सो लेट्स स्टार्ट। सो HSC बोर्डामध्ये इंग्रजी विषय हा आपल्याला 100 मार्कांसाठी आहे आणि त्याच्यामध्ये 80 मार्क्स आपल्याला रिटन एक्झामिनेशन साठी आहेत आणि 20 मार्क आपल्याला ओरल एक्झामिनेशन साठी आहेत। रिटन एक्झामिनेशन मध्ये प्रोज सेक्शन हा 34 मार्क्स साठी आहे, पोएट्री अँड अप्रिसिएशन आपल्याला 14 मार्क्स साठी आहे, रायटिंग स्किल 16 मार्क्स साठी आहे, लिटरेचर नॉवेल सेक्शन हा आपल्याला 16 मार्क्स साठी आहे। सो अशा पद्धतीने आपल्याला 80 मार्क्सचा रिटन पेपर जो की बोर्ड एक्झामचा असणार आहे आणि 20 मार्काची ओरल एक्झाम जी की इंटरनल एक्झाम असणार आहे, जी की आपापल्या कॉलेजमध्ये आपल्याला द्यावी लागणार आहे। चला तर मग मित्रांनो, पाहूयात आपण 80 मार्कांमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कशा पद्धतीने आपण बोर्ड एक्झाम मध्ये इंग्रजी विषयासाठी मिळवणार आहोत। Section 1 prose section. It is for reading, for comprehension, language study, summary and mind mapping. In that, question number 1A, it is of scene extract. Read the following extract and complete the activities given below for 12 marks. This one is the first question, question number 1A. There is one scene extract from any of your text. You are having 1.1 to 1.8. These are the 8 prose or texts. So question number is on scene extract. You have to solve A1 to A6 6 activities on the scene extract from your textbook, which is from 1.1 to 1.8. 1.1 ते 1.8 असे 8 लेसन आपल्याला टेक्स्टबुक मध्ये दिलेले आहेत आणि या 8 लेसन पैकी कुठल्याही एका लेसन वरती आपल्याला या ठिकाणी एक सीन एक्स्ट्रॅक्ट दिला जाणार आहे आणि ज्याच्यावरती आपल्याला A1 टू A6 अशा 6 ऍक्टिव्हिटीज असणार आहेत। पाहूयात आपण कोणत्या या 6 ऍक्टिव्हिटीज आहेत। मी या ठिकाणी त्या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट घेतलेला आहे। आय वॉज क्वाइट गेटिंग इनटू IIT बट माय जॉय वॉज शॉर्टली। गॉट द लेसन IIT. This one is 1.8 voyaging towards excellence आणि या लेसन मधला हा एक एक्स्ट्रॅक्ट या ठिकाणी आपण या मॉडेल ऍक्टिव्हिटी शीट मध्ये किंवा या मॉडेल क्वेश्चन पेपर मध्ये घेतलेला आहे। पाहूयात आपण याच्यावरती A1 टू A6 कशा पद्धतीच्या ऍक्टिव्हिटीज आहेत। फर्स्ट ऍक्टिव्हिटी A1. This one is global understanding. A1. Choose the 2 correct issues which make the writer depressed and diffident. It is for 2 marks. Global understanding 2 मार्काची ऍक्टिव्हिटी आहे। याच्यामध्ये आपल्याला काय करायला सांगितलंय, चूज द 2 करेक्ट इश्यूज
which make the writer depressed and diffident. रायटरला डिप्रेस आणि डिफिडंट निराश हताश करणारे कोणते दोन प्रसंग होते, कोणत्या दोन घटना होत्या, खाली दिलेल्या या 4 घटनांपैकी आपल्याला त्या 2 घटना त्या ठिकाणी निवडायच्या, ओळखायच्या. फर्स्ट वन, he had his entire education in Marathi. Second, he wanted to run away from IIT. Third one, his senior student in IIT humiliated the writer, showing his errors in speaking English. And last one, he was a rank holder in the school, college and IIT. 2 issues, you have to choose 2 issues and you have to state that 2 issues in your answer. So which 2 of them are correct? We will see in the next slide. A2, it's complex factual. Complex factual साठी विचारला जाणारा प्रश्न, या ठिकाणी एक give reason असा क्वेश्चन त्या ठिकाणी विचारला गेलेला आहे. The writer faced numerous problems while communicating in English because you have to state the reasons why the writer faced numerous problems in communicating English language. काय कारण होती की ज्याच्यामुळे त्याला त्या ठिकाणी अनेक समस्या या इंग्रजी बोलण्यामध्ये जाणवत होत्या. फॉर 2 मार्क्स, 2 मार्काचा कॉम्प्लेक्स फॅक्च्युअलचा हा प्रश्न आहे. अँड यू हॅव टू स्टेट द रिझन्स बिहाइंड व्हॉट वर द प्रॉब्लेम्स ही वॉज फेसिंग while communicating in English. Next activity, A3, inference, interpretation or analysis. Question is, the writer got confidence to fight back. Mention the things that boost his self-confidence. It is also for 2 marks. We will see the answer of this in next slide. Now A4, it is personal response. Personal response question. Write some ways to develop your English speaking ability. It is also for 2 marks. Now you all know A5, it is for language study. The instruction is do as directed. First one, I had developed an inferiority complex and wanted to run away from IIT and even Mumbai. Make it a complex sentence. They have given one compound sentence and you have to make it complex. Second sentence, why should I give up? Make it an assertive sentence. They have asked one interrogative or WH question and you have to convert it in assertive sentence. So what are the answers? We will see in next slide. Now A6, vocabulary. It is also for 2 marks. From A1 to A6, all the activities are for 2 marks. Question is, fill in the blanks selecting the correct words from the alternatives given. They have given one bracket and all 4 alternatives: inferiority complex, skyscrapers, awkward and determination. And the 4 sentences are: first one, demanding money, you just put me in an dash dash position. Second one, Sahil had a look of dash dash on his face. Third one, he has always had dash dash about his height. Number 4, without tough steel, the modern dash dash would never have been born. You have to choose one alternative from these given alternatives and you have to fill in the blanks choosing correct alternative and you have to complete the sentence in vocabulary. Okay. You will notice inferiority complex, skyscrapers, awkward and determination. All these 4 words are from your scene extract only, which is given in your question paper or in this model activity sheet. So these all are the answers of A1 to A6, all 6 activities. First one, what was the question? Global understanding. Let's see. A1, choose the 2 correct issues which make the writer depressed and diffident. Depressed and diffident, हताश निराश करणारे, रायटरला निराश करणारे 2 प्रसंग कोणते होते, 2 इश्यू कोणते होते? They have given 1 to 4 issues and you have to choose the 2 correct issues. First one, he wanted to run away from IIT. That was the first issue, that was the first problem. Second, his senior students in IIT humiliated the writer, showing his errors in English speaking. Now A2, this is
the question of complex factual. Let's see the question. Question was, give reason. The writer faced numerous problems while communicating in English because. What were the reasons? How he was facing numerous problems in English communication. What were the problems? First, because he had his entire education in Marathi, his spoken was quite pathetic. He was having a weak vocabulary and pronunciations were also terrible. So these all the problems, or these all were the reasons. That's why he was facing the problem while communicating in English. All these questions you will find in the first paragraph of your extract. Let's see. Here he was saying that I had my entire education in Marathi. My spoken English was quite pathetic. Not only did I have a weak vocabulary, but my pronunciations also was terrible and my constructions of English sentence very awkward to say the least. So you will find A1's answer or global understanding activities answer or the answer of complex factual from the very first paragraph of your extract or the second paragraph of your extract. Now we will move forward. Let's take the A3 activity, that is inference, interpretation or analysis. So what was the question? Let's see. The question is, the writer got confidence to fight back. Mention the things that boost his self-confidence. What were the things that boost his confidence or his self-confidence? Let's see the answer. He thought that if he was a rank holder in the school, college and even IIT, he got many awards in mathematics, so there must be something right with him. So he decided to fight back with his fear which he was feeling for too small thing like English. This answer again you will find in the extract only or in the second or third paragraph. So A1 to A3. First one A1 global understanding, second A2 complex factual and A3 inference, interpretation or analysis. All these three activities you have to solve from your extract, from your paragraph which is provided you in your activity sheet or question paper. Okay. Next, A4 is personal response. Write some ways to develop your English speaking ability. It is also for 2 marks. What are the ways which you can use to develop your speaking ability in English? Let's see. We can read daily newspapers, books, novels, etc. We should try to speak in our daily routine. We should do the practice of speaking English in front of the mirror. These all are the ways to develop our speaking ability. So, in this way, you have to write your own answer of the personal response question A4. You can take the references from the extract, from the text or from the lesson and write it in your own language, in your own way. स्वतःचा त्या ठिकाणी तुम्हाला अर्थपूर्ण असं उत्तर याच्यामध्ये आपल्याला लिहिणं गरजेचं आहे, जे की तुम्ही स्वतःच्या लँग्वेज मध्ये, स्वतःच्या भाषेमध्ये त्या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न करणार आहात. नेक्स्ट A5. A5 is a language study. In that, first one, I had developed an inferiority complex and wanted to run away from IIT and even Mumbai. They have given the instructions, make it a complex sentence. This one is a compound sentence and you have to convert it into a complex sentence. Let's see what is the complex sentence. First one, as I had developed an inferiority complex, wanted to run away. Here they have given one comma. As, which is also used
in the very beginning, as I had developed an inferiority complex, comma, wanted to run away from IIT and even Mumbai. म्हणजे मला इन्फिनिटी कॉम्प्लेक्स एक न्यूनगंड तयार झाला आणि त्यामुळं मला त्या IIT मधनं किंवा कदाचित मुंबई मधनं सुद्धा त्या ठिकाणी पळून जावं असं वाटत होतं. वाक्याचा अर्थ त्या ठिकाणी दोन वाक्य आहेत अँड या कंजंक्शनने वापरून दोन वाक्य त्या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला त्याचं कॉम्प्लेक्स सेंटेन्स करायचंय. ही गोष्ट झाली आहे आणि त्यामुळे मला ही गोष्ट करावीशी वाटते. ॲज आय हॅड डेव्हलप्ड अन इन्फिनिटी कॉम्प्लेक्स, कॉमा, and wanted to run away from IIT and even मुंबई. तर या पद्धतीने सिंपल कंपाऊंड कॉम्प्लेक्स हा जो एक त्या ठिकाणी ग्रामरचा टॉपिक आहे किंवा क्वेश्चन आहे हा तुम्हाला 100% याच्यामध्ये विचारला जाणारच आहे. नेक्स्ट सेंटेन्स, why should I give up? Make it an assertive sentence. तर या ठिकाणी assertive sentence करा. या इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स किंवा WH क्वेश्चनचं असं त्या ठिकाणी आपल्याला सेंटेन्स दिलेला आहे. सो assertive sentence will be I should not give up. Why should I give up? It is the question and जर क्वेश्चन आहे तर त्याचा assertive करताना आपल्याला नकारार्थी वापरावं लागेल आणि त्यामुळे I should not give up या पद्धतीने त्याचं उत्तर त्या ठिकाणी लिहावं. Now the last activity, A6 vocabulary. They have asked to complete the sentences choosing correct alternative from the given alternatives. So let's see the first, demanding money, you just put me in an dash dash position. Let's see what is the answer. Demanding money, you just put me in an awkward position. So position, it will be awkward. Okay. Second one, Sahil had a look of dash dash on his face. Here what will be the correct alternative? So determination, this one is the correct alternative. Sahil had a look of determination. Look of determination. कशा पद्धतीचे भाव त्याच्या चेहऱ्यावरती होते अशा पद्धतीने तर डिटर्मिनेशन हे त्याचा करेक्ट आन्सर आहे, करेक्ट अल्टरनेटिव्ह आहे. A6 मध्ये पुन्हा तिसरं वाक्य आहे, he has always had dash dash about his height. त्याला त्याच्या उंचीचा काय होता, इन्फिनिटी कॉम्प्लेक्स, स्कायक्रॅपर्स, ऑकवर्ड आणि डिटर्मिनेशन हे दोन्ही आपण पर्याय त्या ठिकाणी आधीच वापरलेले आहेत. सो रिमेनिंग अल्टरनेटिव्हज आर इन्फिनिटी कॉम्प्लेक्स अँड स्कायक्रॅपर्स. विच वन इज द करेक्ट? यस, शुअरली इन्फिनिटी कॉम्प्लेक्स. लास्ट वन, विदाउट टफ स्टील द मॉडर्न डॅश डॅश वुड नेवर हॅव बीन बॉर्न. मॉडर्न, द स्कायक्रॅपर्स आर ऑलवेज मॉडर्न. सो द करेक्ट आन्सर इज without tough steel the modern skyscrapers would never have been born. So the all four sentences will be, first one, demanding money, you just put me in an awkward position. This one is first, and you have to write in this way only. You have to write the whole sentence, the full sentence, and you have to underline whatever alternative you have chosen for that sentence. Second one, Sahil had a look of determination on his face. Third one, he has always had inferiority complex about his height. And last one, without tough steel, the modern skyscrapers would never have been born. So in this way, you have to write all the answers of A1 to A6 on 1 or 2 pages of your answer sheet. You have to mention the question number. Again, you are going to solve A1, A2, A3. All the answers from A1 to A3 you will get from your extract only. Then question number or activity number 4, A4, this is about personal response. A5, it is about grammar, and A6, it is about vocabulary. Okay, so in this way you will write your A1 to A6 of question number 1A. So अशा प्रकारे आपण A1 to A6 या 6 ऍक्टिव्हिटीज, फर्स्ट वन ग्लोबल अंडरस्टँडिंग, सेकंड वन कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल अँड थर्ड वन इन्फिनिटी कॉम्प्लेक्स, या तीनही असणाऱ्या ऍक्टिव्हिटीजचं जे आन्सर्स आहेत ही आपल्याला एक्स्ट्रॅक्ट मधून किंवा दिलेल्या पॅराग्राफ मधनं त्या ठिकाणी लिहायचे आहेत. तुम्हाला फक्त याच्यामध्ये तुमच्या मनाने किंवा इंटरप्रिट करायचं आहे किंवा तुमच्या मनाने याच्यामध्ये वाक्य बदलायचे आहेत, वाक्याची रचना थोडीशी बदलायची आहे आणि त्या पद्धतीने याचे आन्सर्स तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे.
A4 हा पर्सनल रिस्पॉन्स असणारा क्वेश्चन आहे, ज्याचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाने लिहिणार आहात. तुम्ही तुमच्या आलेल्या अनुभवावरनं किंवा तुमच्या शब्दांमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहात. A5 ही जी ऍक्टिव्हिटी आहे ती ग्रामरची आहे, ज्याच्यामध्ये 2 वाक्य आपल्याला ग्रामरची दिली जाणारी आहेत. ट्रान्सफॉर्मेशनची असणारी वाक्य असणार आहेत. कुठल्याही प्रकारचं ग्रामरचा टॉपिक त्याच्यामध्ये 2 टॉपिक दिले जातील आणि त्याचे आन्सर्स तुम्हाला त्याच्यामध्ये सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. त्यानंतर A6 हा व्होकॅब्युलरीवरचा असणारा क्वेश्चन आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला शब्दार्थ, शब्दसाठा हा अशा पद्धतीने तुम्हाला फिल इन द ब्लँक्स किंवा मेक अ नाउन फॉर्म ऑफ फॉलोइंग वर्ड्स किंवा मेक अ ऍडवर्ब फ्रॉम किंवा ऍडजेक्टिव्ह किंवा कुठल्याही प्रकारच्या व्होकॅब्युलरीच्या असणाऱ्या ऍक्टिव्हिटीज वरती त्या ठिकाणी हा A6 ही ऍक्टिव्हिटी आपल्याला दिलेली असणार आहे. तर अशा प्रकारे आपण क्वेश्चन नंबर 1A हा A1 to A6 कशा पद्धतीने सोडवायचा आहे हे थोडक्यात लक्षात घेतलेलं आहे. हा एक मॉडेल क्वेश्चन पेपर म्हणून मी तुम्हाला त्या ठिकाणी समोर दिलेला आहे आणि याची उत्तर कशा पद्धतीने लिहिणं अपेक्षित आहे हे तुमच्या समोर असावं म्हणून खरं तर या ठिकाणी या पद्धतीची आन्सर्स ही समोर तुमच्या दिसत आहेत तुम्हाला आणि त्याचं एक्सप्लेनेशन मी आता तुम्हाला दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 1B लँग्वेज स्टडी नॉन टेक्स्चुअल ग्रामर. व्हॉट डू यू मीन बाय नॉन टेक्स्चुअल ग्रामर? नॉन टेक्स्चुअल पुस्तकाच्या बाहेरचं किंवा अवांतर ग्रामर जे की तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट वरती नाहीये, वेगळं आहे. इट इज फॉर 4 मार्क्स, 4 मार्कांसाठी नॉन टेक्स्चुअल ग्रामर किंवा क्वेश्चन नंबर 1B लँग्वेज स्टडी त्या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये 1 and 2 असंही दिलं जाईल किंवा B1 B2 अशाही पद्धतीने विचारलं जाऊ शकतं. 1 इट इज डू ॲज डायरेक्टेड, तुम्हाला सूचना दिलेल्या असतात, इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या असतात आणि त्यानुसार हे ग्रामरचं वाक्य त्या ठिकाणी बदलायचं असतं. सेकंड इट इज फॉर स्पॉट द एरर. लेट्स सी. फर्स्ट वन डू ॲज डायरेक्टेड. इन दॅट फर्स्ट वन he bought dash dash bottle of medicine from dash dash supermarket. You have to use appropriate articles and fill in the blanks and complete the sentence. तुम्हाला काय करायचंय तर हे सेंटेन्स आपल्याला या ठिकाणी कंप्लीट करायचं आहे. चूजिंग appropriate articles, याच्यामध्ये आर्टिकल्स वापरायचे आहेत. आर्टिकल्स कुठले आहेत? अ, एन आणि द अशा 3 असणाऱ्या आर्टिकल्स आहेत आणि याच्यापैकी आपल्याला योग्य ती त्या ठिकाणी वापरायचे आणि वाक्य पूर्ण करायचे आहे. सेकंड प्रेपोजिशनचा असणार क्वेश्चन आहे. आय मस्ट कॉन्ट्रीब्यूट समथिंग डॅश डॅश द डिफेन्स डॅश डॅश माय बिलव्ड कंट्री, यूज ॲप्रोप्रिएट प्रेपोजिशन्स. याच्यामध्ये आपल्याला योग्य ते असणारे प्रेपोजिशन्स वापरायचे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. थर्ड वन टोकियो इज द वर्ल्ड्स मोस्ट पॉप्युलस सिटी, चेंज द डिग्री. डिग्रीचा असणारा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला आहे. 3 प्रश्न आपल्याला फर्स्ट मध्ये किंवा पहिल्यामध्ये विचारलेले आहेत B1 मध्ये डू ॲज डायरेक्टेड साठी. सेकंड आय एंटर द रूम फॉर सर्च द डॉक्युमेंट, स्पॉट द एरर अँड रिराइट द करेक्ट सेंटेन्स. यू हॅव टू स्पॉट द एरर, grammatical error which is occurred in the sentence and you have to correct the sentence and again you have to write it. Question number 1B. आन्सर्स कशा पद्धतीने लिहिलेले आहेत पहा. B1 B2. B1 मध्ये 1 2 3. फर्स्ट आर्टिकलचा क्वेश्चन त्या ठिकाणी विचारला गेलेला होता. ही बॉट अ बॉटल ऑफ मेडिसिन फ्रॉम द सुपरमार्केट. आर्टिकल्स वापरले गेलेले आहेत अ आणि द. अ, एन आणि द या 3 आर्टिकल्स पैकी योग्य ते वापरले गेलेले आहेत. बॉटल इट इज अ सिंग्युलर कॉमन नाउन आणि त्यासाठी अ बॉटल अशा पद्धतीने आपण म्हणत असतो. अ बॉटल असं म्हटलं जातं आणि म्हणून अ आर्टिकल. सुपरमार्केट हे एक वेगळं किंवा एक ठराविक असणारं मार्केट किंवा एखादं सुपरमार्केट आहे आणि त्यासाठी द हे आर्टिकल त्या ठिकाणी योग्य किंवा सुटेबल आहे. नेक्स्ट प्रेपोजिशन्स. आय मस्ट कॉन्ट्रीब्यूट समथिंग टू द डिफेन्स. डिफेन्स साठी, डिफेन्सला म्हणून टू हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरलं गेलेलं आहे. फॉर माय बिलव्ड कंट्री, माझ्या असणाऱ्या देशासाठी, साठी आणि म्हणून या ठिकाणी फॉर हे प्रेपोजिशन वापरलं गेलेलं आहे. प्रेपोजिशन आणि आर्टिकल हेच प्रश्न या ठिकाणी येतील असं नाही. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ग्रामरचे टॉपिक विचारले जाऊ शकतात जे की तुम्हाला B1 आणि B2 याच्यामध्ये B2 मध्ये स्पॉट द एररच असतो. B1 मध्ये 3 कुठल्याही प्रकारचे ग्रामरचे टॉपिक त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. B2 हा स्पॉट द एरर साठीच त्या ठिकाणी आहे. B2 मध्ये स्पॉट द एररचंच वाक्य त्या ठिकाणी असणार आहे. मी क्वेश्चन नंबर 1 2 आणि 3 हे झाल्यानंतर तुम्हाला
ग्रामरचे कुठले कुठले टॉपिक त्याच्यामध्ये आहे त्याची स्लाइड दाखवणार आहे आणि कुठल्या कुठल्या ग्रामरचा अभ्यास आपल्याला करायचा आहे, ग्रामर एक्झॅक्टली किती मार्कांसाठी असणार आहे, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या स्लाइड मध्ये सांगणार आहे. लेट्स सी द नेक्स्ट स्लाइड. क्वेश्चन नंबर 2A. This extract is unseen extract. Read the extract and complete the activities given below for 12 marks. Question number 2A हा पुन्हा 12 मार्कांसाठीच असणार आहे. पहिला क्वेश्चन नंबर 1A ज्या पद्धतीने होता त्याच पद्धतीने क्वेश्चन नंबर 2A असणार आहे. फक्त फरक एवढाच आहे, क्वेश्चन नंबर 1A मध्ये सीन एक्स्ट्रॅक्ट होता जो की आपल्याला 1.1 to 1.8 अशा 8 असणाऱ्या आपल्या इंग्रजीच्या पुस्तकातल्या सिलेबस मधल्या 8 धड्यांपैकी कुठलाही एक एक्स्ट्रॅक्ट कुठलाही एका धड्यामधून घेतला जाऊ शकतो. तसं क्वेश्चन नंबर 2A मध्ये अनसीन एक्स्ट्रॅक्ट जो की पुस्तकाच्या बाहेरचा असणारा कुठलाही एक्स्ट्रॅक्ट त्या ठिकाणी विचारला जाणार आहे. सेम ऍक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये आहे. लेट्स सी द ऍक्टिव्हिटीज A1 to A6. A1 to A6 पुन्हा ग्लोबल अंडरस्टँडिंग, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल, इन्फरन्स, इंटरप्रिटेशन अनालिसिस. A4 पर्सनल रिस्पॉन्स, A5 लँग्वेज स्टडी अँड A6 व्होकॅब्युलरी. याच पद्धतीची ऍक्टिव्हिटी असणार आहे. A1 कंप्लीट द वेब डायग्राम. बऱ्याचदा आपल्याला A1 ग्लोबल अंडरस्टँडिंग मध्ये सीन एक्स्ट्रॅक्ट असू द्या किंवा अनसीन एक्स्ट्रॅक्ट असू द्या किंवा अगदी तुमचा पोएट्रीचा प्रश्न असू द्या त्याच्यामध्ये असणारी ग्लोबल अंडरस्टँडिंग ऍक्टिव्हिटीसाठी याच पद्धतीच्या वेब चार्ट्स किंवा वेब डायग्राम्स विचारले जाण्याची शक्यता असते. कंप्लीट द वेब डायग्राम, मीडियम ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट्स अँड द ब्लँक स्पेसेस और ब्लँक स्क्वेअर्स दे हॅव गिवन अस. याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, यू हॅव टू जस्ट fill in the blanks. You have to complete this diagram. Let's see A2 complex factual. Explain the sentence for 2 marks. In modern age, people want to buy largely advertised goods. And A3 write about the psychological impact of advertisement on consumers for 2 marks. Again, as I told you, in the scene extract A1 to A3, all these 3 activities you have to solve with the help of this extract only. We will see. Now A4 personal response, write 4 benefits of advertisement in your life, again for 2 marks. A5 language study, do as directed for 2 marks. First one, a thing may not have an intrinsic value but it must be well advertised. Instruction is that use though and rewrite the sentence. though आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे आणि सेंटेन्स पुन्हा लिहायचं आहे. सेकंड, देयर आर व्हेरियस मेथड्स ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट. याच्यामध्ये टेन्स आपल्याला दिलेला आहे. यूज द सिंपल फ्युचर टेन्स अँड रिराइट. 2 पुन्हा ग्रामरचे टॉपिक, 2 वाक्य जी की अनसीन एक्स्ट्रॅक्ट मधून त्या ठिकाणी दिलेले आहेत. कशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचे ते पुढे आन्सरच्या स्लाइड मध्ये आपण पाहणार आहोत. A6 व्होकॅब्युलरी, अगेन सेम क्वेश्चन. व्होकॅब्युलरी जसं की आपल्याला सीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये A6 व्होकॅब्युलरी आहे तसंच अनसीन एक्स्ट्रॅक्ट वरती सुद्धा आहे. क्वेश्चन इज मॅच द कॉलम A विथ ग्रुप B टू मॅच द अँटोनिम ऑफ द वर्ड्स. याच्यामध्ये आपल्याला व्होकॅब्युलरी मध्ये जसं पहिल्या याच्यामध्ये फिल इन द ब्लँक्स दिलेले होते, सेंटेन्सेस दुसरी दिली होती, पण जे अल्टरनेटिव्ह होते किंवा शब्द होते, जे वर्ड्स होते त्या सीन एक्स्ट्रॅक्ट मधलेच होते, त्याच एक्स्ट्रॅक्ट मधून त्या ठिकाणी दिलेले होते. फक्त आपल्याला योग्य त्या पद्धतीने योग्य त्या वाक्यामध्ये त्या ठिकाणी ते वापरणं गरजेचं होतं. या ठिकाणी आपल्याला अँटोनिम्स दिलेले आहेत. आता हे जे A कॉलम मधले असणारे वर्ड्स आहेत हे आपल्याला या अनसीन एक्स्ट्रॅक्ट मधलेच आहेत आणि त्याच्यासाठी B कॉलम मध्ये अल्टरनेटिव्ह दिलेले आहेत किंवा ऑप्शन्स दिलेले आहेत जे की अँटोनिम्स आहेत. आपल्याला मॅच करायचे A कॉलम विथ B कॉलम. यू हॅव टू मॅच the correct antonym of the word. Okay, let's see the answers. Question number 2A. A1 global understanding activity, you have to complete this way. In this way you have to complete it. TV, newspapers, radio and magazines, these all are the mediums of advertisement. You will be given the central idea and you have to complete the web diagram in this manner only. Second, A2 complex factual. Let's see the question. Explain the sentence. They have given us one sentence and you have to explain that. In modern age, people want to buy largely advertised goods. आत्ताच्या असणाऱ्या मॉडर्न एज मध्ये लोकांना मोठ्या प्रमाणात ऍडव्हर्टाइजमेंट केलेले जे प्रॉडक्ट्स असतात किंवा वस्तू असतात त्या वापरावे वाटतात किंवा त्यांना त्या विकत घ्याव्याशा वाटतात. त्याचं कारण किंवा त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला विचारलं आहे.
तर ते एक्सप्लेनेशन या प्रकारे आपण त्या ठिकाणी अनसीन एक्स्ट्रॅक्टच्या मदतीने लिहू शकतो. द आर्ट ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट इज इन फॅक्ट अ मॉडर्न डेव्हलपमेंट. इट हॅज रिव्होल्युशनलाइज्ड द मॉडर्न ट्रेड. Modern life is highly complex and mechanical. People have no time to go into the soul of things, so they want to buy largely advertised goods. So all these sentences you will find in your unseen extract only. Let's see. Here, modern life is highly complex and mechanical. People have no time to go into the soul of things. They want to buy largely advertised goods. तुम्हाला त्या प्रश्नामध्ये असणारं जे वाक्य आहे, प्रश्नामधलं सेंटेन्स आहे ते जिथे भेटतंय त्या पद्धतीने कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल मध्ये या सेकंड पॅराग्राफ मध्ये जिथं तुम्हाला प्रश्नातला भाग त्या ठिकाणी पाहायला मिळतोय त्याच्या अगोदरचं किंवा त्याच्या नंतरचं आणि ते अशा पद्धतीची 2-3 वाक्य ही तुमच्या भाषेमध्ये इंटरप्रिट करून तुमच्या भाषेमध्ये लिहून तुम्हाला त्याचा आन्सर हे त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल मध्ये लिहावं लागतं. कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल हा प्रश्न अशा पद्धतीने सोडवणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. A3 इन्फरन्स इंटरप्रिटेशन और एनालिसिस. तर याचं उत्तर कशा पद्धतीने लिहिलंय? लेट्स सी द क्वेश्चन. A3 इन्फरन्स इंटरप्रिटेशन और एनालिसिस. राइट अबाउट द सायकोलॉजिकल इम्पॅक्ट ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट्स ऑन कंझ्युमर्स. सायकोलॉजिकल इम्पॅक्ट काय असतो कंझ्युमर्स वरती किंवा कस्टमर्स वरती किंवा ग्राहकांवरती या जाहिरातींचा, तो त्यांनी विचारलेला आहे. तर त्याचं उत्तर या पद्धतीने लिहिलेलं आहे. ऍडव्हर्टाइजमेंट्स आर समटाइम्स सो सायंटिफिकली अँड इंटेलिजंटली प्लॅन्ड दॅट they change the entire psychology of the consumers. Rapid telecast of advertisements makes the psychological attachment with product. Consumer tries to connect the relation of products with his need and stand firmly to get the product. आता याच प्रश्नाचं उत्तर, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर जसं आपण त्या एक्स्ट्रॅक्ट मधनं, सीन एक्स्ट्रॅक्ट मधनं घेतलं त्याच पद्धतीने तिसऱ्या प्रश्नाचं किंवा A3 चं उत्तर देखील आपल्याला त्या अनसीन एक्स्ट्रॅक्ट मध्येच मिळणार आहे. कसं ते पाहूया. ही जी वाक्य आपल्याला अनसीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये कशी आहेत बघूयात. A3 इन्फरन्स इंटरप्रिटेशन और एनालिसिस याचं उत्तर आपल्याला अनसीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये शेवटच्या पार्ट मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळेल. लेट्स सी हियर. ऍडव्हर्टाइजमेंट्स आर समटाइम्स सो सायंटिफिकली अँड इंटेलिजंटली प्लॅन. प्रश्नातला भाग इथे पुन्हा आलेला आहे. मी मगाशी जसं कॉम्प्लेक्स फॅक्च्युअलचं सांगितलं त्याच पद्धतीने इन्फरन्सचं उत्तर देखील आपल्याला या शेवटच्या भागामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. फक्त गरज आहे ती या वाक्यांमध्ये थोडेसे बदल करून आपण आपल्या पद्धतीने आपल्या भाषेमध्ये उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. फक्त प्रश्न व्यवस्थित समजून घ्या आणि त्याचं उत्तर या एक्स्ट्रॅक्ट मधून व्यवस्थित समजून तीच वाक्य त्याच्यामध्ये जशीच्या तशी न लिहिता तुमच्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स A1, A2 आणि A3 मध्ये त्या ठिकाणी ग्लोबल अंडरस्टँडिंग, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल आणि इन्फरन्स इंटरप्रिटेशन और एनालिसिस मध्ये मिळेल. पुढे जाऊयात. A4 पर्सनल रिस्पॉन्स. सो क्वेश्चन इज पर्सनल रिस्पॉन्स. राइट 4 बेनिफिट्स ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट इन युअर लाईफ. याचं उत्तर आपल्याला अनसीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये कुठेही मिळणार नाहीये. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित रीड करा आणि त्यानंतर त्याचं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. इथे त्यांनी विचारलं आहे राइट 4 बेनिफिट्स ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट. ऍडव्हर्टाइजमेंटचे तुमच्या जीवनामध्ये कोणते फायदे आहेत, तर तुम्ही त्याचं उत्तर तुमच्या मनाने त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. A4 we all come to know about the new products through advertisement. We get new varieties of the products according to advertisements that we want to purchase. Through advertisement we come to know the use of the products. We can compare the benefits and drawbacks of the products. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं A4 हा पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुमच्या मनाने त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. तुमच्या जीवनामध्ये ऍडव्हर्टाइजमेंटचे, जाहिरातीचे फायदे काय आहेत असा प्रश्न होता आणि या पद्धतीने आपल्याला त्याचं उत्तर लिहिता येईल. या प्रश्नाचं उत्तर तुमच्या पद्धतीने लिहिणं अपेक्षित आहे. पर्सनल रिस्पॉन्सच्या क्वेश्चन्सचे आन्सर लिहिताना या ठिकाणी इन माय ओपिनियन, अकॉर्डिंग टू मी, आय थिंक अशा पद्धतीने शब्दप्रयोग वापरून आपण या पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चनचं उत्तर चांगल्या पद्धतीने लिहू शकतो, जेणेकरून एक्झामिनर हे तुमच्या या सेंटेन्स वरती किंवा या वाक्यांवरती इम्प्रेस होतील आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स पर्सनल रिस्पॉन्स मध्ये देण्याचा प्रयत्न करतील किंवा तुम्हाला ते मिळतील.
नेक्स्ट A5 लँग्वेज स्टडी डू ॲज डायरेक्टेड. 2 ग्रामरची वाक्य जसं मगाशी आपण पाहिलं ही 2 वाक्य आहेत. आन्सर्स कशा पद्धतीने आहेत, दोचा वापर करून आपल्याला पहिलं सेंटेन्स पूर्ण करायचं आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये त्या ठिकाणी सिंपल फ्युचर टेन्स हा त्या ठिकाणी वापरून आपल्याला वाक्य पुन्हा लिहायचं आहे. लेट्स हॅव अ लुक. A5 1 त्याच्यामध्ये दो अ थिंग मे नॉट हॅव अन इंट्रिसिक व्हॅल्यू कॉमा इट मस्ट बी वेल ऍडव्हर्टाइज. कशा पद्धतीने वाक्य बदललंय तर आपल्याला वाक्य आहे अ थिंग मे नॉट हॅव इंट्रिसिक व्हॅल्यू बट. आता या दो चा वापर करताना आपल्याला बट वाक्यामधनं काढून टाकायचा आहे आणि फक्त सुरुवातीला दो वापरायचा आहे. जरी असा असेल तरी म्हणजे इथे फक्त आपल्याला बट काढून टाकायचा आणि कॉमा वापरायचा आहे. दो अ थिंग मे नॉट हॅव अन इंट्रिसिक व्हॅल्यू कॉमा इट मस्ट बी वेल ऍडव्हर्टाइज्ड. देयर आर व्हेरियस मेथड्स ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट. या वाक्यामध्ये आपल्याला काय वापरायचं आहे, सिंपल फ्युचर टेन्स. आणि सिंपल फ्युचर टेन्स वापरून आपल्याला वाक्य पुन्हा रिराईट करायचंय, पुन्हा लिहायचंय. आन्सर विल बी, देअर विल बी ही त्या ठिकाणी सिंपल फ्युचर टेन्सची असणारी रचना आहे. याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक टेन्सची रचना माहिती असणं गरजेचं आहे. टेन्स हा टॉपिक अत्यंत महत्वाचा आहे आणि 100% टेन्स हा तुम्हाला कुठेतरी सीन एक्स्ट्रॅक्ट किंवा अनसीन एक्स्ट्रॅक्ट किंवा नॉन टेक्स्च्युअल ग्रामर मध्ये कुठेही टेन्स एक वाक्य मात्र तुम्हाला विचारलं जाणार आहे. देअर विल बी व्हेरियस मेथड्स ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट. अशा पद्धतीने हे वाक्य बदललं जाईल किंवा चेंज करून टेन्स सिंपल फ्युचर टेन्स वापरून या पद्धतीने वाक्य होईल. आता A6 व्होकॅब्युलरीचा प्रश्न आहे. मॅच कॉलम A विथ ग्रुप B. मॅच द अँटोनिम ऑफ द वर्ड्स. A कॉलम मध्ये वर्ड्स दिलेले आहेत अनसीन एक्स्ट्रॅक्टचे, B कॉलम मध्ये त्याच्यामध्ये आपल्याला त्याचे अँटोनिम्स दिलेले आहेत आणि आपल्याला याची पेअर ही करेक्ट पेअर आपल्याला त्या ठिकाणी लिहिणे अपेक्षित आहे. सो यू आर गोइंग टू राईट इन दिस वे. A6 मॉडर्न opposite or antonym of the modern, it is ancient, complex, lucid, useful, useless, largely and shortly. लक्षात ठेवा ऍडजेक्टिव्हच्या अँटोनिम हे ऍडजेक्टिव्हच असतं, नाउनचं अँटोनिम हे नाउनच असतं. मॉडर्न म्हणजे आधुनिक हे त्या ठिकाणी असणारं नाउन आहे. एन्शियंट हे सुद्धा नाउन आहे. मॉडर्नच्या विरोधी एन्शियंट हे नाउनच त्या ठिकाणी लिहिलं जाईल. कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी गुंतागुंतीचं किचकट ऍडजेक्टिव्ह आहे. ल्युसिड साधं सोपं अशा पद्धतीने ल्युसिडचा अर्थ होतो. युजफुल युजलेस, आता इथे तर सिंपल आहे. युजफुल अँड युजलेस त्या ठिकाणी सफिक्स वापरला गेलेला आहे. फुल आणि लेस हे दोन्ही अँटोनिम आहे. अगेन लार्जली शॉर्टली शेवटी एलवाय आहे. याच पद्धतीने ऍडजेक्टिव्ह आहे लार्जली त्याच्या विरुद्ध शॉर्टली. सिंपल अशा पद्धतीचे त्या ठिकाणी आपल्याला व्होकॅब्युलरीचे प्रश्न विचारले जातात. मगाशी ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं A6 व्होकॅब्युलरीची असणारी ऍक्टिव्हिटी आहे. सीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये असू द्या किंवा अनसीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये असू द्या आपल्याला व्होकॅब्युलरी मध्ये साध्या आणि सरळ पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. शब्दसाठा तुमचा याच्यामधून तपासला जातो. याच्यामध्ये अँटोनिम्स विचारले जाऊ शकतात, सिनोनिम्स विचारले जाऊ शकतात किंवा याच्यामध्ये मेक अ नाउन किंवा मेक अ ऍडवर्ब, मेक अ ऍडजेक्टिव्ह अशा पद्धतीचे सुद्धा व्होकॅब्युलरी मध्ये प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. याच्यामध्ये कदाचित मॅच द पेअर विचारलं जाऊ शकेल, फिल इन द ब्लँक विचारलं जाऊ शकेल. अदरवाइज दे विल गिव्ह द मीनिंग or they will give the meaning and you have to choose correct word from that seen or unseen extract for that meaning only. इथे अर्थ दिले जातील आणि त्या अर्थासाठी योग्य तो कुठला शब्द हा सीन एक्स्ट्रॅक्ट असू द्या किंवा अनसीन एक्स्ट्रॅक्ट असू द्या याच्यामध्ये वापरला गेलेला आहे तो करेक्ट वर्ड आपल्याला चूज करून त्या मिनिंगच्या समोर या पद्धतीने लिहिणं गरजेचं असतं. तर अशाच पद्धतीने वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज A6 व्होकॅब्युलरी साठी वापरल्या जातात. पुढे जाऊयात आपण क्वेश्चन नंबर 2B. क्वेश्चन नंबर 2B समरी रायटिंग. समरी सारांश लेखन हा प्रश्न 3 मार्काला क्वेश्चन नंबर 2B मध्ये विचारला जातो. राइट द समरी ऑफ द अबव एक्स्ट्रॅक्ट विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग पॉइंट्स. गिव्ह अ सुटेबल टायटल. प्रश्न आपल्याला दिला जातो समरी लिहिण्यासाठी आणि त्याच्यामध्ये आपल्याला पॉइंट्स सुद्धा दिलेले असतात. यू हॅव टू जस्ट इलॅबोरेट ऑर एक्सप्लेन दोज पॉइंट्स. कशा पद्धतीने समरी लिहायची आहे, कशा पद्धतीने समरी आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देणार प्रश्न ठरेल
पाहूयात पुढच्या स्लाइड मध्ये. समरी रायटिंग, स्टेप्स ऑफ समरी रायटिंग. समरी रायटिंगच्या काय स्टेप्स आहेत, समरी रायटिंग कशा पद्धतीने केलं जातं, स्टेप्स आहेत. या स्टेप्स तुम्हाला दिलेल्या आहेत पहा. गिव्ह एन अप्रोप्रिएट टायटल टू द समरी. फर्स्ट यू हॅव टू राईट द टायटल, देन write it in only one paragraph. You have to make only one paragraph of summary. It may be 4 lines or 5 lines paragraph. You have to just make one paragraph. Read the extract carefully and underline the important points. आता एक्झॅक्टली आपल्याला समरी जी करायची आहे ती ह्या अनसीन एक्स्ट्रॅक्ट करायची आहे. क्वेश्चन नंबर 2A मध्ये दिलेला जो अनसीन एक्स्ट्रॅक्ट आहे त्याचीच आपल्याला समरी करायची आहे, त्याचाच आपल्याला सारांश करायचा आहे. मग तो सारांश लिहित असताना जो पॅसेज आपण त्या ठिकाणी दिलेला आहे, जो एक्स्ट्रॅक्ट आपल्याला अनसीन एक्स्ट्रॅक्ट दिलेला आहे, तो केअरफुली रीड करणं, अत्यंत काळजीपूर्वक वाचणं आणि मेन पॉइंट्स किंवा महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्याला अंडरलाईन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला समरी लिहिणं हे सोपं जाईल. राईट अंडरलाईन पॉइंट्स इन युअर ओन लँग्वेज. आणि तुमच्या भाषेमध्ये अंडरलाईन केलेले पॉइंट्स म्हणजे समरी रायटिंग साठीचे जे पॉइंट्स तुम्ही अनसीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये अंडरलाईन केलेले आहेत, अधोरेखित केलेले आहेत, तेच तुम्हाला समरीसाठी वापरणं गरजेचं आहे. तेच पॉइंट्स किंवा तेच मुद्दे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करणार आहात. टिप्स, काय टिप्स दिलेल्या आहेत समरी रायटिंग मध्ये एक्झॅक्टली काय करणं अपेक्षित आहे. अवॉइड रायटिंग एक्झाम्पल्स, एक्सप्लेनेशन अँड डिस्क्रिप्शन. जे काही वर्णन केलेलं असेल, काही स्पष्टीकरण दिलेलं असेल किंवा उदाहरणं दिलेली असतील अनसीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये, ती आपल्याला लिहिणं टाळणं गरजेचं आहे किंवा ती आपल्याला घ्यायची नाही समरीमध्ये. डू नॉट ऍड एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन अबाउट द कॉन्टेंट. या कंटेंट विषयी किंवा या अनसीन एक्स्ट्रॅक्ट विषयी कुठली नवीन माहिती आपल्याला समरी मध्ये लिहायची नाहीये, ऍड करायची नाही. स्टुडंट हु गेट डिफिकल्ट टू राईट द समरी. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी समरी रायटिंग हे लिहिणं कठीण किंवा अवघड जातं, दे विल जस्ट डिलीट एक्झाम्पल्स, एक्सप्लेनेशन अँड डिस्क्रिप्शन फ्रॉम द एक्स्ट्रॅक्ट. एक्झाम्पल्स दिलेले असतील, एक्सप्लेनेशन दिलेलं असेल किंवा जे काही वर्णन दिलेलं असेल ते फक्त आपल्याला त्यामधनं कट करायचंय, डिलीट करायचंय, काढून टाकायचंय आणि उरलेला भाग अँड राईट द रिमेनिंग पार्ट इन वन पॅराग्राफ. तो एका पॅराग्राफ मध्ये राहिलेला भाग आपल्याला फक्त लिहायचा आहे. दॅट इज युअर समरी. इतका सोपा अशा प्रकारचा हा समरी रायटिंगचा प्रश्न आपल्याला क्वेश्चन नंबर 2B मध्ये 3 मार्कांसाठी विचारला जातो. समरी म्हणजे सारांश लेखन. ज्या पद्धतीने मराठीमध्ये आपण पॅराग्राफ किंवा उतारा दिलेला असतो त्याचा सारांश लिहितो, त्याच पद्धतीने या क्वेश्चन मध्ये आपल्याला अनसीन एक्स्ट्रॅक्टची समरी, अनसीन एक्स्ट्रॅक्टचा सारांश हा 3 ते 4 किंवा 4 ते 5 ओळींमध्ये आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे. मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं की आपल्याला क्वेश्चन मध्ये या ठिकाणी पॉइंट्स दिलेले असतात. एक पॉइंट, दुसरा पॉइंट, याच्यामध्ये डॉट डॉट दिलेले असतात. हे प्रत्येक पॉइंट आपल्याला एक्सप्लेन करायचे विथ द हेल्प ऑफ दॅट अनसीन एक्स्ट्रॅक्ट. त्या अनसीन एक्स्ट्रॅक्टच्या आधारे आपल्याला हे पॉइंट इलॅबोरेट करायचे, एक्सप्लेन करायचे आणि अशा पद्धतीने आपण समरी लिहिणार आहोत. तर कशा पद्धतीने समरी असते, दिस इज युअर आन्सर. क्वेश्चन नंबर 2B, यू हॅव टू राईट ऍट द टॉप, देन टायटल ऑफ द समरी. सगळ्यात महत्वाची गोष्ट, टायटलला तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स आहेत. पुन्हा एकच पॅराग्राफ केलेला आपल्याला दिसतोय आणि जे पॉइंट्स आहेत त्या प्रत्येक पॉइंट्स साठी एक एक वाक्य अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला ही समरी लिहिलेली असते. पाहूयात आपण एक्झॅक्ट समरी कशा पद्धतीने केली जाते. हिअर क्वेश्चन नंबर वरती दिलेला आहे, क्वेश्चन नंबर 2B. टायटल दिलेला आहे आणि एकाच पॅराग्राफ मध्ये समरी त्या ठिकाणी केलेली आहे. तुमच्या समोर आहे पॉइंट्स दिलेले जे होते ते प्रत्येक पॉइंट्स त्या ठिकाणी इलॅबोरेट केलेले आहेत, एक्सप्लेन केलेले आहेत. प्रत्येक पॉइंटशी रिलेटेड एक एक सेंटेन्स, एक एक वाक्य त्याच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे आणि अशा पद्धतीने एकाच पॅराग्राफ मध्ये विथ टायटल छान पद्धतीने प्रेझेंटेशन करून आपण समरी रायटिंग करू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला अगदी आउट ऑफ 3 मार्क्स तुम्हाला इथे मिळू शकतात. पुढे जाऊयात. क्वेश्चन नंबर 2C. माइंड मॅपिंग for 3 marks. This one is also a question for scoring or getting good marks. Develop a mind mapping frame or design using your ideas, thoughts, concepts to illustrate the topic forms of communication. आपल्याला एक टायटल दिलं जातं किंवा आपल्याला कधी कधी याच्यामध्ये पॉइंट सुद्धा दिले जातात आणि त्या पद्धतीने आपल्याला माइंड मॅपिंगचे एक फ्रेम किंवा डिझाइन करणं अपेक्षित आहे. लेट्स सी द टिप्स for mind mapping. First one, write down the central idea. Whatever topic, whatever title they have given for mind mapping,
You have to write it in the central point or in the center, a topic in the middle of your page. Second, think about the main points related to the topic. Third, write 4 to 5 main points and interlink the main points to the central idea with lines or arrows. आपल्याला इथे एक फ्रेम किंवा डिझाइन करणं अपेक्षित आहे आणि त्यामुळं जी मेन थीम किंवा मेन सेंट्रल आयडिया आपली जी आहे त्याच्याशी रिलेटेड जे मेन पॉइंट्स आपण त्या ठिकाणी केलेले आहेत ते या सेंट्रल पॉइंटच्या आजूबाजूला आपण लिहिणार आहोत आणि ते एरोज किंवा शेप्स किंवा लाइन्स ड्रॉ करून ते इंटरलिंक करणार आहोत. नेक्स्ट, थिंक अबाउट द सब पॉइंट्स फॉर द मेन पॉइंट्स. आणि जे काही मेन पॉइंट्स आपण त्याच्यासाठी काढले गेलेले आहेत याच्यासाठी आपल्याला आणखीन सब पॉइंट्स जे काही सुचतात किंवा जे काही आठवतात ते तिथे लिहिणं गरजेचं आहे. अँड ट्राय टू स्टेट 2 or 3 सब पॉइंट्स फॉर ईच मेन पॉइंट. प्रत्येक मेन पॉइंटला, प्रत्येक महत्त्वाच्या मुद्द्याला आपल्याला आणखीन उपघटक किंवा उप असणारे महत्त्वाचे मुद्दे हे 3 ते 4 किंवा 2 ते 3 प्रत्येक मेन पॉइंट साठी लिहिणं गरजेचं आहे. नेक्स्ट, इंटरलिंक द मेन पॉइंट्स अँड सब पॉइंट्स विथ सुटेबल शेप्स ऑर लाइन्स. आणि हे जे असणारे मेन पॉइंट्स आहेत, सब पॉइंट्स आहेत, पुन्हा आपल्याला एरोज किंवा शेप्स किंवा लाइन्स ड्रॉ करून इंटरलिंक करायचे आहेत. अँड लास्ट वन, अंडरलाइन द सेंट्रल आयडिया अँड मेन पॉइंट्स. आणि महत्त्वाचा असणारा मुद्दा किंवा सेंट्रल आयडिया याला आपल्याला अंडरलाइन करायचे. यूज सिंपल डिझाइन अँड ड्रॉ द शेप्स, एरोज ऑर लाइन्स विथ पेन्सिल ऑर पेन. आपण या ठिकाणी पेनचा वापर करू शकतो, परंतु बोर्डाच्या एक्झाम साठी आपल्याला ही जी डिझाइन आहे ही पेन्सिलने आपण ड्रॉ करू शकतो किंवा अत्यंत छान पद्धतीने असं एक डिझाइन तुमच्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. कधी कधी या प्रश्नामध्ये आपल्याला इनकम्प्लीट डायग्राम हा कदाचित दिलेला असतो आणि आपल्याला तो पूर्ण करायचा असतो. लेट्स सी द आन्सर ऑफ फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन. फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशनचा असणारं माइंड मॅपिंग कशा पद्धतीने होऊ शकतं. क्वेश्चन नंबर 2C, फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन. Central idea which is written in the middle, arrows. There are 2 main points for forms of communication. Forms of communication which are based on form and which are based on relationship. Again, for based on forms there are non-verbal and verbal. These 2 sub points are mentioned. And for based on relationship, formal and informal, these 2 sub points they have given. For verbal, it may be oral or it may be written. Again, in oral, face-to-face communication, Zoom, mobile or Skip, you can use various apps for the oral communication. Then written, it may be a report, memos, letters or emails. In this way, you can communicate in a written form. Then again, for non-verbal communication, there are sub points like postures, touch, eye contact, hand movements or facial expressions. These are the non-verbal communications mediums. Then for the formal communication, it may be a meeting, publications, it may be a document or legal notice. This is the formal communication which is based on the relationship. Again, for informal communication, it may be electronic mail, text message, phone call or it may be a personal conversation. या पद्धतीने आपल्याला माइंड मॅपिंग करायचं आहे. सेंट्रल आयडिया किंवा जो टॉपिक या क्वेश्चन मध्ये त्या ठिकाणी दिलेला होता, कुठला टॉपिक होता? फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन. Which are the forms of communication? They have given just only topic and you have to complete all the diagram, all the mind mapping design with your own. तर या पद्धतीने 2 असणारे याचे मेन पॉइंट्स फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन बेस्ड ऑन फॉर्म अँड बेस्ड ऑन रिलेशनशिप आणि त्याचे पुन्हा असणारे वर्बल, नॉन वर्बल, फॉर्मल और इनफॉर्मल, दीज आर द सब पॉइंट्स. आणि पुन्हा त्याचेही त्या ठिकाणी उप असणारे घटक किंवा उपघटक या पद्धतीने आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीचं माइंड मॅपिंगचं डिझाइन हे आपल्याला क्वेश्चन नंबर 2C साठी 3 मार्कांसाठी विचारलं जातं, जे की आपण सेपरेट पेज वरती त्या ठिकाणी करू शकतो. बोर्ड एक्झाम मध्ये आपल्याला आन्सर शीट जे आहे त्या माइंड मॅपिंग साठी तुम्ही त्या ठिकाणी आडव्या पद्धतीने करू शकता आणि त्याच्यावरती सुद्धा छान अशा पद्धतीचं एक सुंदर
असं माइंड मॅपिंगचं डिझाईन तुम्ही स्वतः तयार करायचं आहे. याच्यासाठी तुम्ही पेन्सिलचा वापर करू शकता. छान वेगवेगळे शेप्स त्याच्यामध्ये घेऊ शकता. सर्कल घेऊ शकता, त्या ठिकाणी बॉक्सेस घेऊ शकता, स्क्वेअर घेऊ शकता, क्लाउड शेप घेऊ शकता, एरोचा वापर करा आणि छान अशा पद्धतीचं डिझाईन तयार करा आणि 3 मार्क मिळवा, जे अगदी अगदी पैकीच्या पैकी तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. तर या सेक्शन मध्ये आपण पाहिलं क्वेश्चन नंबर 1 सीन एक्स्ट्रॅक्ट 12 मार्काला त्या ठिकाणी आहे. A1 to A6 6 ऍक्टिव्हिटीज विचारल्या जातात. क्वेश्चन नंबर 1B नॉन टेक्स्च्युअल ग्रामर जे की 4 मार्काला आपल्याला विचारलं जातं. क्वेश्चन नंबर 2A अनसीन एक्स्ट्रॅक्ट जो 12 मार्काला आहे. क्वेश्चन नंबर 2B समरी रायटिंग 3 मार्कांसाठी आणि क्वेश्चन नंबर 2C अगेन 3 मार्कांसाठी. तर अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 2 हे प्रोज सेक्शन मध्ये 34 मार्कांसाठी आपल्याला विचारले जातात, ज्याच्यामध्ये आपल्याला ग्रामर हा एक त्या ठिकाणी मार्क मिळवण्याचा सोपा मार्ग आहे. ग्रामर याच्यामध्ये आपल्याला क्वेश्चन नंबर कोणत्या क्वेश्चन मध्ये कुठे कुठे विचारलं जातंय. ग्रामर इज फॉर 8 मार्क्स 8 मार्कांना ग्रामर विचारलं जातं. क्वेश्चन नंबर 1A मध्ये A5 ची 2 वाक्य सीन एक्स्ट्रॅक्ट वरती ती विचारली जातात. क्वेश्चन नंबर 1B मध्ये नॉन टेक्स्च्युअल ग्रामर 4 मार्कांना विचारलं जातं आणि क्वेश्चन नंबर 2A याच्यामध्ये सुद्धा A5 ही लँग्वेज स्टडीची ऍक्टिव्हिटी आपल्याला 2 मार्कांसाठी विचारली जाते. म्हणजे सीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये आपल्याला A5 आणि अनसीन एक्स्ट्रॅक्ट मध्ये सुद्धा A5 2 आणि 2 4 मार्कांसाठी आहे आणि त्याचबरोबर क्वेश्चन नंबर 1B नॉन टेक्स्च्युअल ग्रामर हे 4 मार्कांसाठी आपल्याला आहे. तर अशा पद्धतीने 8 मार्कांचं ग्रामर आहे. याच्यासाठी महत्त्वाचे असणारे टॉपिक हे फक्त मी तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करतोय, सांगतोय कुठल्या टॉपिकचा आपण अभ्यास करणार आहोत. इम्पॉर्टंट ग्रामर टॉपिक्स. पहिल्यांदा स्पॉट द एरर हा फिक्स असणारा टॉपिक आपल्याला आहे. आर्टिकल्स, प्रेपोजिशन, टेन्सेस, व्हॉइस, इनडायरेक्ट स्पीच, मॉडल ऑक्सिलरीज, gerund and infinitives, simple compound complex sentences, degree, WH question, if not, unless, no sooner did, affirmative, negative, as well as आणि याबरोबर आणखीनही टॉपिक आहेत, बट मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक हे आहेत, हे तुमच्या समोर या ठिकाणी आहेत. या पद्धतीने ग्रामरचा अभ्यास तुम्ही जर केला तर क्वेश्चन नंबर 1A त्याच्यामध्ये A5, क्वेश्चन नंबर 2A त्याच्यामध्ये देखील A5 आणि क्वेश्चन नंबर 1B नॉन टेक्स्च्युअल ग्रामर याच्यामध्ये 8 पैकी 8 मार्क्स तुम्ही अगदी सहज मिळवू शकता. फक्त गरज आहे ती डिटेल ग्रामर स्टडी करण्याची, वेळ देण्याची आणि ग्रामर हा एक सेपरेट भाग तुम्हाला मार्क्स मिळवून देण्यासाठी क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 2 प्रोज सेक्शन मध्ये आहे. पुढे जाऊयात आपण सेक्शन नंबर 2 पोएट्री सेक्शन. सेक्शन 2 पोएट्री अँड अप्रिसिएशन. क्वेश्चन नंबर 3A आणि B हे या ठिकाणी प्रश्न तुम्हाला पोएट्री सेक्शन मध्ये विचारले जातात. 3A मध्ये आपल्याला एक पोएम दिली जाते. रीड द गिवन एक्स्ट्रॅक्ट अँड कंप्लीट द ऍक्टिव्हिटीज गिवन बिलो. इट इज फॉर 10 मार्क्स. A1 to A5 5 activities are there. First one is global understanding, second one is inference, interpretation or analysis, third activity is personal response, A4 poetic devices and A5 poetic creativity. Let's see. A1 state whether the following sentences are true or false and rewrite. कधी कधी तुम्हाला फक्त ट्रू और फॉल्स एवढंच विचारलं जातं. कधी कधी असंही विचारलं जातं करेक्ट द फॉल्स सेंटेन्सेस और स्टेटमेंट्स. तुम्हाला ट्रू और फॉल्स तर ओळखायचंय, पण त्याच्याबरोबर फॉल्स स्टेटमेंट जी दिलेली आहेत ती करेक्ट करणं हे सुद्धा गरजेचं असतं. लेट्स सी द सेंटेन्सेस. फर्स्ट वन. In the past, the poet had many friends, but not real friends. Second one, the poet feels like a child who can blow the trumpet, which he held as he pleases. According to the poet, poor people not need to be rich, but much rich people must be poor. And last one, when the poet became poor, he had many real friends. आपल्याला एक्स्ट्रॅक्ट दिलेला असतो. आता इथे मनी पोएमचा असणारा एक्स्ट्रॅक्ट आपल्याला दिलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे जे सेंटेन्सेस दिलेले आहेत यामध्ये आपल्याला ट्रू और फॉल्स फाइंड आउट करायचं आहे, सापडून लिहायचं आहे. पुढे A2 गिव्ह रिझन्स. इन्फरन्स इंटरप्रिटेशन और अनालिसिसचा असणारा हा प्रश्न आहे. 2 सेंटेन्सेस दिलेले आहेत आणि त्याचे रिझन्स विचारलेले आहेत. फ्रेंड्स केम नॉकिंग ऑल डे ॲट द पोएट्स डोअर अँड सेकंड पुअर मेन्स वाईव्स हम लाईक बीज. दोन्ही गोष्टींची काय कारणं आहेत की का त्याचे असणारे मित्र हे सतत त्याच्या दरवाजावरती आहेत
आणि गरीब लोकांच्या ज्या स्त्रिया आहेत किंवा त्यांच्या पत्नी आहेत या सतत गाणं का गुणगुणत असतात एखाद्या मधमाशीप्रमाणे, अशा पद्धतीची 2 सेंटेन्सेस जी की आपल्याला एक्झॅक्ट मध्येच आहेत त्याची कारणं विचारलेली आहेत 2 मार्कांना. A3 पर्सनल रिस्पॉन्स. मनी मेक्स द वर्ल्ड गो राउंड. एक्सप्लेन युअर व्ह्यूज इन 50 वर्ड्स इन द लाईट ऑफ द पोएम फॉर 2 मार्क्स. पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न आहे. मनी मेक्स द वर्ल्ड गो राउंड. पैशामुळे आपल्याला त्या ठिकाणी काही करता येऊ शकतं जगामध्ये. एक्सप्लेन युअर व्ह्यूज इन 50 वर्ड्स. 50 शब्दामध्ये तुम्हाला तुमचं उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. A4 पोएटिक डिव्हाइसेस. फिगर्स ऑफ स्पीच. मोस्टली दे विल आस्क फॉर फिगर्स ऑफ स्पीच. फाइंड आउट अँड एक्सप्लेन द फिगर ऑफ स्पीच इन द फॉलोइंग लाईन. लाईन दिलेली आहे. तुम्हाला फिगर ऑफ स्पीचचा प्रश्न या पद्धतीने विचारला जातो. एखादी लाईन दिली जाते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिले जाते फाइंड आउट अँड एक्सप्लेन द फिगर ऑफ स्पीच, किंवा तुम्हाला एखाद्या फिगर ऑफ स्पीचचं नाव दिलं जातं अँड त्याच्यामध्ये तुम्हाला त्या फिगर ऑफ स्पीचचं उदाहरण या एक्स्ट्रॅक्ट मधनं बघून लिहिणं अपेक्षित आहे, किंवा त्या फिगर ऑफ स्पीच साठी कुठलं असणार उदाहरण या कवितेमध्ये दिलेलं आहे ते तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. फिगर ऑफ स्पीचचा प्रश्न विचारला जातो. कधी कधी पोएटिक डिव्हाइसेस मध्ये तुम्हाला रायमिंग वर्ड्स, रायमिंग स्कीम सुद्धा विचारला जाऊ शकतं. 2 मार्कांसाठीचा असणारा हा प्रश्न आहे. त्यानंतर A5 लास्ट पोएटिक क्रिएटिव्हिटी. यू हॅव टू कंपोज लाईन्स ऑफ पोएम्स. तुम्हाला कुठलाही टॉपिक दिला जातो, जसं की इथे एक प्रश्न दिलेला आहे कंपोज अ स्टांजा ऑफ 4 लाईन्स ऑन फ्रेंडशिप. फ्रेंडशिप वरती एक तुम्हाला स्टांजा करायचा आहे जो की 4 ओळींचा असणार आहे. 4 ओळींची एक कविता फ्रेंडशिप या विषयावरती त्या ठिकाणी कंपोज करायची, तुम्हाला लिहायची. कदाचित तुम्हाला इथे कधी कधी राईम स्कीम सुद्धा दिली जाते, मग त्या राईम स्कीम नुसार तुम्हाला पोएम कंपोज करणं गरजेचं आहे. कधी कधी तुम्हाला इथे कंपोज केलेली पोएम दिली जाते ज्याच्यामध्ये फर्स्ट लाईन, थर्ड लाईन दिली जाते, सेकंड आणि फोर्थ यू हॅव टू राईट इन युअर ओन वे. तुम्हाला दुसरी आणि चौथी लाईन तुम्हाला स्वतः करायची असते, पहिली आणि तिसरी तुम्हाला दिलेली असते. सो इन दिस वे फॉर क्वेश्चन नंबर 3A दे विल आस्क यू these 5 activities for 10 marks: global understanding, inference interpretation, personal response, poetic devices, and poetic creativity. And the answers are in this way. You have to just write true or false. You have to write the whole sentence, the full sentence. Then you will mention here true or false. And if you instructed to correct the false sentence, you can correct that false sentence. Then A2, they are asking for the reasons. Here are the reasons. Then A3, this is personal response question. Then figure of speech, that line, and how their wives do hum like bees. The figure of speech is onomatopoeia. The sound of the bees is described using the word hum. Sound of that action is described using the word. That is why this one is onomatopoeia. And in this way you have to write A4 and then A5 you have to compose 4-line poems on friendship. In this way you can write it in your own way. तर अशा पद्धतीने A1 to A5 अशा 5ही ऍक्टिव्हिटीज आपल्याला सॉल्व्ह करायच्या आहेत. याच्यामध्ये ग्लोबल अंडरस्टँडिंग, ट्रू ऑर फॉल्स किंवा एखादा वेब डायग्राम दिला जातो जो की तुम्ही तुमच्या पद्धतीने ऑन द स्पॉट किंवा त्याची फार तयारी तुम्हाला करणं गरजेचं नाही, जो की तुम्ही तिथे प्रश्नपत्रिका वाचून किंवा ऍक्टिव्हिटी शीट वाचून त्या ठिकाणी करू शकता. इन्फरन्स किंवा इंटरप्रिटेशनचा प्रश्न सुद्धा तुम्हाला पोएम रीड केलेले असते, पोएमचा अभ्यास केलेला असतो, त्यानुसार तुम्हाला लिहिता येऊ शकतो. पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन तुम्हाला मनानेच लिहायचा असतो, त्याची फार काही तयारी आधी आपण त्या ठिकाणी करत नाही, फक्त रीडिंग त्याच्यासाठी जास्तीत जास्त पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन वाचणं अपेक्षित आहे. फिगर ऑफ स्पीचचा सगळ्यात महत्त्वाचा असणारा अभ्यास आपल्याला या सेक्शन मध्ये करायचा आहे. पोएट्री सेक्शन मध्ये जो काही अभ्यास आपल्याला करायचा आहे तो म्हणजे फिगर ऑफ स्पीच आणि अप्रिसिएशन. आणि पोएटिक क्रिएटिव्हिटीसाठी कंपोज पोएम या प्रश्नासाठी तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या व्होकॅब्युलरी असणं गरजेचं आहे. तुम्हाला जास्तीत जास्त पोएम्स तुम्ही लर्न केल्या पाहिजेत, रीड केल्या पाहिजेत. आणि जेवढा अभ्यास तुम्ही या 8ही कवितांचा करणार आहात त्यातून क्वेश्चन नंबर 3A तुम्हाला छान पद्धतीने लिहिता येऊ शकतो. 8 पोएम आपल्याला आहेत आणि 8ही कविता त्याचे पोएट याचा जास्तीत जास्त अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. पुढे जाऊयात आपण. क्वेश्चन नंबर 3B, इट इज फॉर अप्रिसिएशन. आता हा अप्रिसिएशनचा प्रश्न 4 मार्कांना तुम्हाला त्या ठिकाणी विचारला जातो. मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क्स तुम्ही मिळवू शकता. Read the given extract and write the appreciation of the given poem based on the following aspects or points. पॉइंट्स दिले जातात तुम्हाला, एक्स्ट्रॅक्ट दिला जातो कुठल्याही कवितेचा फ्रॉम 2.1 to 2.8. आपल्याला 2 पोएम त्याच्यामध्ये विचारले जाणार आहेत 8 कवितांपैकी. पहिली पोएम विचारली जाणार आहे क्वेश्चन नंबर 3A साठी, ज्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटीज आहेत A1 to A5, आणि दुसरी कुठलीही पोएम त्या ठिकाणी विचारली जाणार आहे अप्रिसिएशन साठी. इन दिस वे यू कॅन राईट डाऊन द अप्रिसिएशन ऑफ first point is about the poem, poet, title, पोएमचं नाव, पोएटचं नाव आणि त्याच्यामध्ये त्या कवितेचं असणारं टायटल, याचं महत्त्व काय आहे हे आपल्याला साधारण 2 ते 3 ओळींमध्ये लिहिणं अपेक्षित आहे. अत्यंत छान पद्धतीने पोएट्स पाठ करा, 8ही कवितांचे पोएट पाठ करा, त्यांचं टायटल तुम्हाला माहितीच आहे आणि पोएम कशाविषयी आहे हे थोडक्यात पहिल्या पॉइंट मध्ये लिहिणं अपेक्षित आहे. नेक्स्ट, थीम इज द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम, की कशावरती पोएम रचली गेली आहे, कशावरती लिहिली गेली आहे, तर ती थीम आपल्याला साधारण 3 ते 4 ओळींमध्ये एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. थीम तुम्ही प्रत्येक पोएमची पाठ करणार आहात. हे जे दिलेले पॉइंट्स आहेत या पद्धतीने प्रत्येक पोएमचं असणारं अप्रिसिएशन हे तयार करून ठेवणं गरजेचं आहे, जे की तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये लिहू शकता, पाठ करू शकता आणि त्याचा सराव करू शकता, जेणेकरून अप्रिसिएशन लिहिणं तुम्हाला छान पद्धतीने जमणार आहे and you will get maximum marks in question number 3B. पुढचा पॉइंट आहे poetic devices, language and style. You have to mention only poetic devices which figure of speech are used by the poet in this particular poem. या असणाऱ्या पोएम मध्ये कशा पद्धतीने पोएटने कोणते कोणते फिगर ऑफ स्पीच वापरले गेलेले आहे. अगेन राईम स्कीम कुठली वापरली गेलेली आहे ही त्या ठिकाणी मेन्शन करणं गरजेचं आहे. पोएमची लँग्वेज आणि स्टाईल कशी आहे, इट इज अ satirical poem, it is a sonnet किंवा it is a free verse poem. कोणत्या स्टाईलची असणारी पोएम आहे. आपल्याला 8 कविता आहेत आणि 8ही कवितांची असणारी स्टाईल ही वेगवेगळी आहे, त्याची लँग्वेज वेगवेगळी आहे. तर लँग्वेज कशा पद्धतीची आहे, द लँग्वेज अँड द स्टाईल यूज्ड इन द पोएम इज सिंपल अँड लुसिड विथ ईच स्टांजा बिगिनिंग विथ क्वेश्चन टू इव्होक द रीडर्स इंटरेस्ट ऑर इंटरॅक्ट. या पद्धतीने आपल्याला या पोएटिक डिव्हाइसेस, लँग्वेज आणि स्टाईलचा पॉइंट आपल्याला इलॅबोरेट करायचा आहे. नेक्स्ट पॉइंट इज मेसेज. या कवितेतनं तुम्ही काय शिकलात, तुम्हाला काय त्या ठिकाणी मेसेज मिळाला, हा पॉइंट आपल्याला 4थ्या नंबरला किंवा 4थ्या क्रमांकाला त्या ठिकाणी दिला जातो. पुढचा पॉइंट आहे मेसेज. नेक्स्ट पॉइंट इज मेसेज. व्हॉट मेसेज द पोएम इज कन्व्हेइंग यू. कुठला मेसेज तुम्हाला दिला जातोय हा आपल्याला या पॉइंट मध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे, की कोणता संदेश आपल्याला या कवितेतून मिळाला, कशा प्रकारचा संदेश तुम्हाला मिळाला, हा आपण 2 ते 3 ओळींमध्ये लिहिणं अपेक्षित आहे. अँड लास्ट पॉइंट, युअर ओपिनियन अबाउट द पोएम. याच्यामध्ये तुमचं असणारं ओपिनियन काय आहे, तुम्हाला ही कविता कशी वाटली हे तुम्ही थोडक्यात लिहिणं अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीने अप्रिसिएशनचे 5 पॉइंट जे की तुम्ही अगदी पाठ करून ठेवू शकता. 8 कविता आहेत, 8ही कवितांचं अप्रिसिएशन थोड्या पद्धतीने आपण 2-2, 3-3 लाईन्स मध्ये एक पॉइंट आपण जर लक्षात ठेवला तर छान पद्धतीने आपण याच्यामध्ये स्कोर करू शकतो, मार्क्स मिळवू शकतो. अप्रिसिएशन इज वन ऑफ द इम्पॉर्टंट क्वेश्चन that you will get maximum marks in this question. So in this section you have to do the activities A1 to A5 in question number 3A, and in question number 3B you have to make an appreciation or prepare an appreciation of the poem with the help of the points. 2 प्रश्न आपल्याला याच्यामध्ये विचारले जातात, क्वेश्चन नंबर 3A, क्वेश्चन नंबर 3B. पहिला प्रश्न आहे 3A, ज्याच्यामध्ये A1 to A5 5 ऍक्टिव्हिटीज आर देयर, 5 ऍक्टिव्हिटी त्याच्यामध्ये आहेत, आणि क्वेश्चन नंबर 3B मध्ये अप्रिसिएशन आपल्याला गरजेचं आहे. तर आता पोएट्री सेक्शनचा अभ्यास आपण कसा करणार आहोत, तर प्रत्येक आपल्याला जी पोएम दिलेली आहे 2.1 to 2.8 या 8ही कविता आपण छान पद्धतीने वाचणार आहोत. त्याचा अर्थ आपण मराठीमध्ये लक्षात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक पोएमचे जे पोएट आहेत त्यांच्याविषयी दिलेली माहिती आहे ती एकदा लर्न करा, वाचा, पाठ करा, आणि प्रत्येक पोएम मध्ये मेसेज काय दिलेला आहे, त्याच्यामध्ये फिगर ऑफ स्पीच कोणते वापरले गेलेले आहेत, त्या पोएमचं त्या ठिकाणी टायटल कशा पद्धतीने सिग्निफिकंट आहे, महत्वाचं आहे, आणि त्याचबरोबर त्या पोएमचे असणारे थीम, या पद्धतीने आपल्याला प्रत्येक पोएमचा अभ्यास करायचा आहे. आणि अप्रिसिएशन आणि A1 to A5 या क्वेश्चन नंबर 3A मध्ये दिल्या जाणाऱ्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला पूर्ण करायच्या. तर अशा पद्धतीने आपल्याला पोएमचा अभ्यास करायचा आहे, स्टडी करायचा आहे.
पोएम मध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय आहे तर फिगर्स ऑफ स्पीच. तर हा फिगर ऑफ स्पीचचा जो प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 3A मध्ये A4 साठी विचारला जातो. कुठले कुठले फिगर ऑफ स्पीच आपल्याला महत्त्वाचे आहेत तर ज्या 8 कविता आहेत या 8ही कवितांमध्ये आपल्याला हे महत्त्वाचे असणारे फिगर ऑफ स्पीच आहे. आय विल टेल यू. फर्स्ट वन अलिट्रेशन, सिमिली, थर्ड वन इन्वर्जन, पर्सोनिफिकेशन, एंटीथेसिस, मेटाफर, रिपीटेशन, ओनोमॅटोपोइया, क्लायमॅक्स, अँटीक्लायमॅक्स, ट्रान्सफर्ड इपिथेट, पॅराडॉक्स अँड सिनेक्टकी. हे सगळे मोस्ट फ्रिक्वेंटली किंवा सगळ्या पोएम मध्ये यापैकी कुठलं तरी फिगर ऑफ स्पीच नक्कीच त्याच्यामध्ये आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणून मी हे फिगर ऑफ स्पीच तुम्हाला रेकमेंड करेल. याचा अभ्यास तुम्ही जास्तीत जास्त करणार आहात. अगेन आय रिपीट, अलिट्रेशन, सिमिली, इन्वर्जन, पर्सोनिफिकेशन, अँटीथेसिस, मेटाफर, रिपीटेशन, ओनोमॅटोपोइया, क्लायमॅक्स, अँटीक्लायमॅक्स, ट्रान्सफर्ड इपिथेट, पॅराडॉक्स अँड सिनेक्टकी. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिले फर्स्ट 2 सेक्शन्स, पहिले 2 सेक्शन प्रोज अँड पोएट्री. क्वेश्चन नंबर 3 बघितले आपण. पहिला क्वेश्चन नंबर 1 सीन एक्सट्रॅक्ट, नॉन टेक्स्चुअल ग्रामर. क्वेश्चन नंबर 2 अनसीन एक्सट्रॅक्ट, समरी अँड माइंड मॅपिंग. अँड क्वेश्चन नंबर 3 पोएट्री अँड ॲप्रिसिएशन. यानंतर पुढचा जो सेक्शन आहे क्वेश्चन नंबर 4 रायटिंग स्किल आणि क्वेश्चन नंबर 5 नॉव्हेल सेक्शन. हे पुढचे जे 2 सेक्शन आहेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओबद्दल किंवा आजच्या 3ही प्रश्नांबद्दल तुमच्या ज्या शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.